मीटर कटिंग के लिए गई एमएसईबी की महिला कर्मचारियों के साथ मारपीट, भाजपा के पूर्व नगर सेविका और उसके पति पर मामला दर्ज, 6,000 रुपए बकाया था बिल। बीजेपी की पूर्व नगर सेविका द्वारा एमएसईबी की महिला कर्मचारियों के साथ मारपीट करने का मामला सामने आया है। ग्राहक द्वारा बिल का भुगतान नहीं करने पर एमएसईबी के कर्मचारी इलेक्ट्रिक मीटर कट करने के लिए गए थे, जहां बीजेपी की पूर्व नगर सेविका हिमलता पावसी और उनके पति कैलाश पावसी द्वारा महिला कर्मचारियों के साथ गाली गलौज एवं मारपीट की गई है। जानकारी के मुताबिक एमएसईबी के काटेमा निवली विभाग में कार्यरत पल्लवी टोले और प्रिया पडवल रिकवरी के लिए फील्ड पर गई थी। नामदेव पावसे नामक ग्राहक ने लगभग 2 महीने से बिल का भुगतान नहीं किया था, उनका 6,000 रुपए बकाया था। महिला कर्मचारियों ने बताया कि नोटिस देने के बावजूद भी ग्राहक के द्वारा बिल की रकम नहीं चुकाने पर उनका मीटर काटने का आदेश मिला था। आदेश के तहत महिला कर्मचारियों ने जब मीटर निकाला तो पूर्व नगर सेविका और उनके पति कर्मचारियों से झगड़ा करने लगे। आरोप है कि उन्होंने महिला कर्मचारियों के साथ मारपीट की और अभद्र भाषा का उपयोग किया। इसके बाद एमएसईबी के कर्मचारियों ने कोलसेवाड़ी पुलिस स्टेशन में पहुंचकर शिकायत दर्ज करवाई। पुलिस ने ऑन ड्यूटी सरकारी कर्मचारियों के साथ मारपीट करने के आरोप में हिमलता पावसे और पति कैलाश पावसे पर मामला दर्ज कर आगे की जाँच शुरू कर दी है। मनोल शाखा मध्ये मी वसुली करत असताना ना तिथे मी कंज्युमरला गेलेली तिथे सांगायला की बाबा लाईट बिल भर नाहीतर मीटर कट होईल, पण त्यांनी तिथं शिवीगाळ चालू केली मला की बाबा तुझ्याकडं नोटीस आहे का असं, तसं मी त्याला सांगितलेलं 15 दिवसाची नोटीस आहे तुमच्याकडं तुमच्या मोबाईलवरती आलेली, पण तो ऐकूनच घ्यायला तयार नाही। मग मी बोललेली इला की मीटर काढून घे, तो ऐकत नाही आहे आणि आपल्याला वरून ऑर्डर आहे तशी मीटर काढायची, तरीने मीटर काढलेला। मग आम्ही समोर निघून गेलो, त्याची बायको तिथं आली मागे आमच्या आणि तिचं ना तिला एक कानाखाली पण मारलेली आणि कान खेचला तिचा, ते कान खेचला आणि परत समोर असं ओढत आणलेला आणि मीटर पण घेतला तिच्या हातून। मग ते आणखी शिवीगाळ वगैरे करायला लागले, मी व्हिडिओ काढलेला, तिची मुलगी आलेली तिथं आणि माझा मोबाईल घेऊन घरात घेऊन गेली, तिची बायको म्हणाली फोड म्हणे तिचा मोबाईल, आणि व्हिडिओ जो होता तो डिलीट करून टाकला तिने आणि त्याच्यानंतर लगेचच मग मोबाईल वगैरे मला रिटर्न दिलेला। मग तेवढा तिचा नवरा आला आणि नवरा म्हणजे मला पण घाणघाण शिवे, म्हणजे एवढं घाण शिवे घातल्यात ना मी सांगू पण नाही शकत, आणि मला लायकी वगैरे काढलेली, तुझा पगार बिगार काढलेला माझा, तुझा पगार आहे का म्हणे तेवढा मला जेवढं लाईट बिल येतं तेवढं, आणि मग मी 6,000 लाईट बिल होतं, जास्त नव्हतं, मला 10,000 बिल येतो म्हणे। हा आता दिली ना कोळसेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली हो नोंदवली। आज दुपारी 11-11:30 दरम्यान महावितरणच्या काही कर्मचारी नामदेव पावशी यांनी लाईट बिल न भरल्यामुळे मीटर कट करायला गेले होते तिथं त्यांच्या घरी, तर त्यांना तिथं हेमलता पावशी आणि कैलाश पावशी यांनी शासकीय कर्मचाऱ्यांना मारहाण केलेली आहे व त्याप्रमाणे त्यांची फिर्याद घेऊन कायदेशीर कारवाई करीत आहोत।